नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईतील पाण्याची समस्या लक्षात घेता सिडकोने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. ठिकठिकाणी करण्यात आलेल्या अवैध नळ जोडणीवर यापुढे कारवाई करण्यात येणार आहे. सिडकोचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको महामंडळातर्फे नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याशी एकत्रितपणे चर्चा करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात आले आहे. पनवेल महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा विद्यमान नगरसेवक प्रवीण पाटील यांचा वाढदिवस शुक्रवारी विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यानिमित्त युवा शक्ती मित्रमंडळाच्या वतीने खेळांचा महासंग्राम आणि श्री साई ब्लड बँकेच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत आणि पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देऊन प्रवीण पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, पनवेल महापालिकेच्या प्रभाग समिती अ च्या सभापती संजना कदम, नगरसेवक रामजी बेरा यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. पनवेल शहरामध्ये अथर्व जगताप यांनी नव्याने बराडी गुळाचा चहा हा नवीन व्यवसाय सुरू केला आहे. या चहाच्या दुकानाचे भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी उद्घाटन झाले. यावेळी नगरसेवक बबन मुकादम, पोपट जगताप, विठ्ठल जगताप, जयदीप जगताप, सतीश जगताप, नितीन खाडे, राजेंद्र खाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या दुकानाच्या उद्घाटनावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी अथर्व जगताप यांनी सुरू केलेल्या व्यवसायाच्या यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. श्रीवर्धन तालुक्यातील हरवीत गावात समुद्र किनाऱ्यालगत महाकाय मासा मृतावस्थेत आढळून आला आहे. पहिले एक दोन दिवस हा महाकाय मासा प्रेक्षणीय ठरणार असला तरी त्यानंतर पसरणाऱ्या दुर्गंधीमुळे माशाची विल्हेवाट लावण्याची आवश्यकता निर्माण होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून श्रीवर्धन तालुका प्रशासनाने याची तातडीने लक्ष देण्याची गरज व्यक्त होत आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या घनचोली शाखेतर्फे देहदान आणि अवयव दान जागरूकता अभियान राबवण्यात येत आहे. नागरिकांमध्ये अवयव दान आणि देहदान याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी म्हणून हे अभियान राबवण्यात येत असून देहदान आणि अवयव दानाचे फलक घेऊन कार्यकर्त्यांनी जनजागृती केली. या उपक्रमामध्ये गजानन जाधव, प्रकाश माळवे, उत्तम रोकडे आणि अशोक निकम यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असलेल्या रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन डॉक्टर अनिल पाटील यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या पनवेल निवासस्थानी शुक्रवारी सदिच्छा भेट दिली. यावेळी रयतचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी शकुंतला ठाकूर यांनी डॉक्टर अनिल पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे व्हाईस चेअरमॅन वाय के देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय PRO बाळासाहेब कारंडे उपस्थित होते. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खारघर येथील रामशेठ ठाकूर कॉलेज ऑफ कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयाचा पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ सोमवारी आयोजित करण्यात आला आहे. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर विजय जोशी यांची उपस्थिती लाभणार आहे. हा पदवी प्रमाणपत्र सोहळा संस्थेचे चेअरमॅन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, व्हाईस चेअरमन वाय टी देशमुख, कार्यकारी मंडळ सदस्य परेश ठाकूर, सचिव डॉक्टर ST गर्दे तसेच पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती संस्थेतर्फे देण्यात आली आहे. पनवेल तालुक्यातील दुंद्रे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक शुक्रवारी झाली.
या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नीरा शांताराम चौधरी यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष रोमशेठ भगत आणि तालुका उपाध्यक्ष संजय पाटील यांनी नवनिर्वाचित उपसरपंचांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, खैरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच मंगळ्या वारगडा, दुंद्रे ग्रामपंचायतीच्या सरपंच अनुराधा वाघमारे, माजी उपसरपंच रमेश पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. पनवेल शहरातील झोपड्यांचे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पुनर्वसन करण्यात येणार आहे. त्या संदर्भामध्ये सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून आर्थिक तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे झोपडपट्टीवासियांचे आपल्या घराचे स्वप्न साकार होण्याच्या मार्गावर आहे. असे असले तरी सिडको हद्दीतील झोपड्यांच्या पुनर्वसनाबाबत सिडकोने अद्यापही आपले धोरण स्पष्ट केले नाही. त्यामुळे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उभ्या राहणाऱ्या इमारतींमध्ये झोपडपट्टी धारकांना घरे मिळणार की नाही असा प्रश्न उभा राहिला आहे. याबाबत पनवेल महापालिकेच्या उपमहापौर सीताताई पाटील यांनी सांगितले आहे की सिडको वसाहतीमधील झोपडपट्टी धारक अत्यंत गरीब आहेत. हातावर पोट असणाऱ्या या मंडळींकडे पैसे नाहीत, त्यामुळे सिडकोला ते शुल्क भरू शकत नाही. या पार्श्वभूमीवर संबंधित पात्र झोपडपट्टी धारकांना सिडकोने मोफत घरे द्यावेत अशी आमची मागणी आहे. कर्नाळा बँक घोटाळा केल्यामुळे तळोजा तुरुंगात असलेले बँकेचे अध्यक्ष आणि शेका पक्षाचे माजी आमदार विवेक पाटील यांना अद्यापही न्यायालयाने कोणताही दिलासा दिलेला नाही. विवेक पाटील यांच्या जामीन अर्जावर शुक्रवारी सुनावणी झाली. मुंबईच्या सत्र न्यायालयामध्ये झालेल्या या सुनावणीत न्यायालयाने जामीन अर्जावर सुनावणी आता 13 एप्रिलला होणार असून त्या दिवशी निकाल देण्यात येईल असे सांगितले. त्यामुळे विवेक पाटील यांच्या तुरुंगातील मुक्काम आणखी 5 दिवसांनी वाढला आहे. इंटरनेट सेवा वारंवार विस्कळीत होत असल्याने सुधागड तालुक्यातील रास्त भाव दुकानांमधील ई पास मशीन वारंवार बंद पडत आहे. परिणामी शिधापत्रिका धारकांना धान्य मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. या संदर्भात योग्य उपाययोजना करण्यासाठी रास्त भाव दुकानदार संघटनेतर्फे तहसीलदार दिलीप रायन्नावार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सुधागड तालुका रास्त भाव संघटनेचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी, पिठू दुमना, चंद्रकांत घायले, अतुल मुजुमदार, अरविंद फणसे, सुरेश दंत यांच्यासह दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुड तालुका भारतीय जनता पार्टी युवती मोर्चाच्या अध्यक्षपदी भाविका किल्लेकर यांची निवड करण्यात आली आहे. या अगोदर भाविका या मुरुड शहर उपाध्यक्षा म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या कामाची चुणूक पाहून त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याबाबतचे नियुक्तीपत्र भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाविका किल्लेकर यांना सुपूर्द करून पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेश मोहिते, मुरुड तालुका अध्यक्ष महेंद्र चौलकर, उपाध्यक्ष परेश किल्लेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पनवेल महापालिका हद्दीतील विजेच्या समस्यांसंदर्भात सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत महापालिकेत झालेल्या बैठक चर्चा झाली. सभागृह नेत्यांनी पनवेल शहरातील झोपडपट्टी वसाहतीमधील नागरिकांना कमीत कमी अनामत रक्कम भरून वीज देण्याची सूचना महावितरणाच्या अभियंत्यांना केल्या. याबाबत पनवेल महापालिकेच्या प्रभाग समिती ड च्या सभापती ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांनी पाठपुरावा केला होता. या बैठकीला उपमहापौर सीताताई पाटील, प्रभाग समिती ड च्या सभापती ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, नगरसेवक अनिल भगत, नितीन पाटील, नगरसेविका रुचिता लोंढे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. कोरोना विषाणूच्या बूस्टर डोसबाबत महत्त्वाची मोठी माहिती समोर आली आहे. यापुढे 18 वर्षावरील सर्वांना कोरोनाचा बूस्टर डोस देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यानुसार उद्यापासून 18 वर्षापेक्षा जास्त वयोगटातील लोकांना बूस्टर डोस मिळणार आहे. खासगी केंद्रावर हा बूस्टर डोस दिला जाणार आहे. याबाबत आरोग्य मंत्रालयाने म्हटले आहे की ज्यांचे वय 18 वर्षाहून अधिक आहे आणि दोन्ही डोस घेतले असून दुसऱ्या डोसला 9 महिन्यांहून अधिक कालावधी झाला आहे ते कोरोनाच्या प्रतिबंधात्मक बूस्टर डोस घेऊ शकतात. याआधी केवळ आरोग्य कर्मचारी आणि फ्रंटलाईन वर्कर्स यांनाच बूस्टर डोस दिला जात होता.
त्यामुळे सर्वसामान्यांना बूस्टर डोस कधी मिळणार याची प्रतीक्षा होती. ती प्रतीक्षा आता संपली आहे. गर्भाशय मुखाच्या कॅन्सरवरील प्रतिबंधात्मक मोफत लसीकरण शिबिर नुकतेच आयोजित करण्यात आले आहे. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे खांदा कॉलनी येथील चांगुकाना ठाकूर महाविद्यालय, श्री रामशे ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि कॅन्सर पेशंट्स अँड असोसिएशन यांच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचा शुभारंभ आमदार प्रशांत ठाकूर आणि कॅन्सर पेशंट्स अँड असोसिएशनचे संस्थापक चेअरमन डॉक्टर योगेंद्र सप्रू यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. 2 दिवसांच्या शिबिराचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.